ही रेसिपी तुम्हाला जर पाहायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खांडवी। त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। इथे मी हा गुळ घेतलेला आहे, तो ह्या मापानुसार 1.5 वाटी आहे। ही वेलची पावडर घेतलेली आहे, ही 2 चमचे एवढी आहे। हे काजूगर मी बारीक करून घेतलेले आहेत। तूप आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे ओलं, आणि हे आहेत तांदूळ। हे तांदूळ मी 2 दिवस भिजत सुकवून त्यामध्ये ते मी बारीक असे रव्यासारखे असे तुम्ही पाहू शकता। आपण इडलीला बनवतो तसं रव्यासारखं असं बनवून घेतलेले आहेत। ते मी 1 वाटी घेतले आहेत, आणि त्यामध्ये आपल्याला थोडासा रंगासाठी म्हणून हळद पाहिजे। चला तर मग आपण आता बनवायला घेऊया। चला तर मग आपण आता पाहूया। मी आता गॅस चालू करते। मी गॅसवरती एक कढई घेतलेली आहे, आणि मी आता गॅस पेटवून घेतलेला आहे। गॅस मी आधी मंद आचेवरतीच ठेवते। त्यामध्ये आपण 2 चमचे एवढं तूप घालून घेऊया। हे आपण तूप घेतलेलं होतं ते अगोदर मी थोडंसं घालून घेते। त्यामध्ये आपण तांदळाचा रवा बनवून घेतला होता, तो घालून घेऊया। हा 1 वाटी एवढा आहे, आणि हा रवा आता आपण खमंग असा लाल होईपर्यंत व्यवस्थित असा मस्तपैकी भाजून घ्यायचा। तुम्ही आता पाहू शकता, आता आपला हा रवा आता व्यवस्थित असा खमंग असा भाजत आलेला आहे। अजून थोडा वेळ ह्याला आपण आता भाजून घेऊया। तोपर्यंत एका साईडला मी गरम पाणी करत ठेवूया। आता यामध्ये एक मी भांडं ठेवलेलं आहे। त्यामध्ये ह्या आपण ज्या वाटीने 1 वाटी मापाने तांदूळ घेतले होते, मग त्या वाटीनेच आपण हे 4 वाट्या पाणी घेणार आहोत। तुम्ही आता पाहू शकता आपल्याला 4 वाट्या पाणी झालेलं आहे। मी आता गॅस चालू करून घेते। यामध्ये मी आता हा 1.5 वाटी गुळ घेतला होता, तो पण मी घालून घेते। तर हा मी 1.5 वाटी गुळ घालून घेतलेला आहे। तुम्ही आता पाहू शकता आपला आता रवा पण मस्तपैकी इडलीसारखा बनवून घेतलेला होता, तो आता मस्तपैकी व्यवस्थित खमंग असा भाजलेला आहे। आणि आता आपलं इकडे आपण गुळाचं पाणी पण ठेवलेलं होतं, ते पण आता मस्तपैकी उकळून झालेलं आहे। आता हे पाणी आपण तांदळाच्या रव्यामध्ये ओतून घेऊया। मी आता गॅस हा बारीक करून ठेवलेला आहे, आणि आपलं हे गुळाचं पाणी सर्व ह्या आपल्या तांदळामध्ये ओतून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आता आपण हे ओतून घेतलेलं आहे पाणी, आणि याच्यामध्येच आपण हा रवा व्यवस्थित असा मस्तपैकी शिजवून घ्यायचा। आणि यामध्ये आता आपण बाकी सर्व साहित्य आहे ते टाकून घेऊया। आता मी वेलची पावडर याच्यामध्ये एक चमचा एवढी घेतलेली टाकते। काजूगर बारीक करून घेतले होते, ते पण आपण घालून घेऊया। आणि आपण खोबरं घेतलं होतं, ते गार्निशिंगसाठी थोडंसं ठेवून घ्यायचं, आणि थोडं ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया। हे मी ओलं खोबरं घेतलं होतं, ते मी थोडंसं घालून घेते, आणि गार्निशिंगसाठी मी थोडं ठेवून देणार आहे। 2 चमचे एवढं ह्याच्यामध्ये मी हे घातलेलं आहे खोबरं। असं ढवळून आपण 2 मिनिटं एवढं आपली खांडवी जी तयार होणार आहे ते व्यवस्थित आपण रवा हा शिजवून घेऊया। आणि यामध्ये आपण पाव चमचा एवढी हळद घालून घेऊया। त्याला रंग व्यवस्थित एकदम मस्तपैकी असा छान असा रंग येतो, म्हणून त्यामध्ये आपण हळद घातली आहे। ती पण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया। तुम्ही आता पाहू शकता ह्याला आता कलर किती एकदम मस्तपैकी छान असा आलेला आहे। आपल्या आता खांडवीसाठी आता एकदम आपण हे सुकं बनवून घ्यायचं। मी आता 5 मिनिटासाठी हे झाकून ठेवलेलं होतं, ते आता आपण पाहूया।
आता पाहू शकता आपलं ते सुकत आलेलं आहे व्यवस्थित सर्व मिश्रण। तुम्ही आता पाहू शकता आपलं आता मिश्रण आता मस्तपैकी असं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे। आपण आता एका ताटाला तूप लावून घेऊया आणि हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घेऊया। आपण आता एका ताटाला असं तूप लावून घ्यायचं। आणि आपलं सर्व मिश्रण तयार झालेलं आहे ते यामध्ये आपण आता ओतून घेऊया। आता अशा प्रकारे आता सर्व आपण ताटामध्ये व्यवस्थित असं प्लेन करून घेऊया आपण हे मिश्रण आपलं तयार झालेलं। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता आपण हे आता प्लेन व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे। हे आता खांडवीसाठी आपलं आता पूर्णपणे तयार आहे आणि हे असं आता 5 मिनटं जरा त्याला सुकू द्यायचं। आणि तुमच्याजवळ कुठचाही प्लेन चमचा असेल त्याने तुम्ही असं हे प्लेन असं करून घ्यायचं एका ताटामध्ये। आणि हे आता याच्यावरती आपण आता खोबरं घालणार आहोत। हे अशा प्रकारे खोबरं घालून घ्यायचं। तुमच्याकडे ड्रायफ्रूट असतील तरी तुम्ही घालू शकता। आणि ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून पहा, खूप छान लागते। आणि तुमच्याजवळ जर तांदूळ जर तुम्हाला धुवून जर शक्य नसतील तर तुम्ही जाड रवा येतो गव्हापासून बनवलेला असतो तो पण तुम्ही वापरू शकता याला। आणि हे असे चमच्याने त्याच्यावरती असं प्रेस करून घ्यायचं। आणि नंतरला सुरी एक घेऊन त्या सुरीने तुम्ही हे कापून तुम्हाला जशा साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही याचे चौकोन असा आकार वगैरे कापून घेऊ शकता। असंच मी कावेली त्याने असं माझ्याजवळ होता त्याच्यामुळे मी यानेच मी असं प्रेस करून घेतलेलं आहे। आणि आता खोबरं असं त्याच्यावरती व्यवस्थित असं बसलेलं आहे। तुम्ही आता पाहू शकता आपली ही रेसिपी आता मस्तपैकी अशी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे। ही आहे आपल्या कोकणातली स्पेशल थाळी खांडवी। हा पदार्थ तुम्ही केव्हाही तुमच्या मनाला वाटेल त्यावेळेस बनवू शकता। अशी खांडवी तुम्ही बनवून पहा आणि कशी झाली आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आणि ही रेसिपी नक्की तुम्ही घरी ट्राय करून पहा। आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा।